क्रूसाच्या वाटेची भक्ती. हे येशू ख्रिस्ता, मी पाप करून तुझा अपमान केला, स्वर्गाचे सुख गमाविले आणि नरकाच्या शाश्वत दंडास पात्र झालो. परंतु तू आपल्या दैवी दयेने व अनंत ममतेने मजसाठी माणूस झालास. सर्व आयुष्यभर असंख्य दुःख सोसलीस, मजकरिता क्रूसावर मेलास, माझ्या पापांची क्षमा मिळवलीस, मला स्वर्गात जाण्याचा मार्ग दाखवून मजवर अनंत प्रीती केलीस. त्या सर्व गोष्टी मी ह्या क्रूसाच्या वाटेची भक्ती करीत असताना ध्यानात आणीन. माझ्या पापांपासून दूर राहण्याचा निश्चय करीन. तू मला सहाय्य कर. हे प्रभो, आम्हावर दया कर. पहिले स्थान. पोंती पिलात येशूला क्रूसावर देण्याचा हुकूम करतो. हे ख्रिस्ता, आम्ही तुला भजतो व तुझी स्तुती करीतो, कारण तू आपल्या पवित्र क्रूसाद्वारे सर्व जगाचे तारण केले आहेस. यहुदी लोकांनी पोंती पिलातासमोर येशूला नेले. तेथे ते ओरडत म्हणाले, त्याला घेऊन जा, त्याला क्रूसावर मारा. येशू अगदी निर्दोष आहे ही गोष्ट रोमन अधिकाऱ्याला ठाऊक होती. परंतु लोकांच्या आग्रहामुळे आणि भीतीमुळे त्याने त्याला क्रूसावर देण्याकरिता निष्ठुर यहुद्यांच्या स्वाधीन केले. हे येशू, तू एकही पाप केले नाहीस, परंतु मी हजारो वेळा पापात पडलो. मला मरणाची शिक्षा अगदी योग्य आहे, परंतु माझ्याऐवजी तू ती शिक्षा भोगायला निघालास. हे येशू, मी तुझा फार आभारी आहे. यापुढे मी पुन्हा मरणदंडास पात्र ठरू नये म्हणून पाप सोडायला व तुझवर पूर्ण प्रीती करायला मला कृपादान दे. हे प्रभो, आम्हावर दया कर. The second station, Jesus carries his cross. We adore you, O Christ, and we bless you. My most beloved Jesus, I embrace all the tribulations thou hast destined for me until death. I beseech thee, by the merits of the pain thou didst suffer in carrying thy cross, to give me the necessary help to carry mine with perfect patience and resignation. I love thee, Jesus, my love. I repent of having offended thee. Never permit me to separate myself from thee again. Grant that I may love thee always, and then do with me what thou wilt. Have mercy on me, O Lord. Have mercy on us. तिसरे स्थान. येशू पहिल्यांदा क्रूसाखाली पडतो. हे ख्रिस्ता, आम्ही तुला भजतो व तुझी स्तुती करीतो, कारण तुझ्या पवित्र क्रूसाद्वारे तू सर्व जगाचे तारण केले आहेस.
येशूच्या बरोबर त्याची निंदा करणारा मोठा लोकसमुदाय होता. येशू आपला क्रूस घेऊन चालत असता वाटेत पडला. ह्याचे कारण म्हणजे तहान भूक सोसून चाबकाचे असंख्य फटके व मार खाऊन तो अगदी अशक्त झाला होता. येशू क्रूसाच्या भाराखाली भूमीवर पडला, परंतु त्या क्रूर लोकास थोडीसुद्धा दया आली नाही. हे येशू, माझ्या पापांमुळे तुझ्या क्रूसाचे ओझे आणि कष्टाचे दुःख वाढले. त्यांनी तुला जमीनदोस्त केले. हे येशू, माझ्या गर्वाच्या पापाकरिता तू इतका नम्र झालास, तर मी यापुढे माझी पापवासना व कुमार्ग सोडीन. पुन्हा पाप करणार नाही. माझा अहंकार, डामडौल, द्वेष व मत्सर मी जमीनदोस्त करू इच्छिते. म्हणून तू मला मदत दे. हे प्रभो, आम्हावर दया कर. The fourth station, Jesus meets his sorrowful mother. We adore you, O Christ, and we bless you. My most loving Jesus, by the sorrow thou didst experience in this meeting, grant me the grace of a truly beloved, devoted love for thy most holy mother. And thou, my Queen, who wast overwhelmed with sorrow, obtain for me by thy intercession a continual and tender remembrance of the passion of thy Son. I love thee, Jesus, my love. I repent of ever having offended thee. Never permit me to offend thee again. Grant that I may love thee always, and then do with me what thou wilt. This is very personal, so I'm not saying us, I'm saying me. So we have to say the same thing for our own selves. Have mercy on me, O Lord. Have mercy on me. खांदी घेऊनी क्रूस भारी, येशू चढतो कालवरी. खांदी घेऊनी क्रूस भारी, येशू चढतो कालवरी. खांद्यावरी क्रूस घेतलेला, चेहरा रक्ताने माखलेला. असा पुत्र आईने पाहिला, दुःख किती तिच्या हृदयाला. खांदी घेऊनी क्रूस भारी, येशू चढतो कालवरी. पाचवे स्थान, सिमोन सिरिनेकर येशूचा क्रूस वाहतो. हे ख्रिस्ता, आम्ही तुला भजतो व तुझी स्तुती करीतो, कारण तुझ्या पवित्र क्रूसाद्वारे तू जगाचे तारण केले आहेस. यहुदांना वाटले की अगदी अशक्त झालेला येशू काल्वरी डोंगरावर पोचण्याआधीच वाटेत पडून मरेल. तसे होऊ नये आणि त्याला क्रूसाला खिळलेच पाहिजे. अशा हेतूंनी शेतातून येत असलेल्या सिमोन नावाच्या एका सिरेनी मनुष्याला ते वेठीस धरतात. प्रथम सिमोन त्या क्रूसाचा स्वीकार करण्यास फार संकोचला, परंतु येशूच्या कृपेचे सहाय्य मिळताच त्याने येशूला मदत केली. हे येशू, माझी दुःखे, संकटे व कर्तव्ये ही सर्व मला एक वजनी क्रूसासारखी आहेत, परंतु मला स्वर्गात नेण्याची ती योग्य साधने आहेत. सर्व ओझी माझ्या खांद्यावर तू स्वतः प्रेमाने ठेवल्या एका हलक्या क्रूसासमान आहेत असे मानण्यास मला कृपा दे. हे प्रभो, आम्हावर दया कर. हे प्रभो, आम्हावर दया कर. The sixth station, Veronica wipes the face of Jesus. We adore you, O Christ, and we bless you.
because by the holy cross thou hast redeemed the world. My most beloved Jesus, thy face was beautiful before, but in this journey it has lost its beauty, and wounds and bloods have disfigured it. Alas, my soul also was once beautiful when it received thy grace in baptism, but I have disfigured it by my sins. Thou alone, my Redeemer, canst restore it to its former beauty. Do this by thy passion, O Jesus. I repent of having offended thee. Never permit me to offend thee again. Grant that I may love thee always, and then do with me what thou wilt. Have mercy on me, O Lord. Have mercy, Have mercy on on me. me. Forgive them, they know not what they do. Father, forgive them, they know not what they do. They call me friend when they're in need. I know it's all a sham. For when my sufferings make me weak, they simply wash their hands, and I'm left alone in despair to mourn. They'll never understand. 7वे स्थान. येशू दुसऱ्यांदा क्रुसाखाली पडतो. हे ख्रिस्ता, आम्ही तुला भजतो व तुझी स्तुती करीतो, कारण तू आपल्या पवित्र क्रुसाद्वारे सर्व जगाचे कारण केले आहेस. येशू आपला वजनी क्रूस घेऊन चालला असता लोकांचा समुदाय वाढत गेला. त्यांनी येशूची केली निंदाही वाढत गेली. येशूने सर्व अपमान जगाच्या उद्धारासाठी निमूट सहन केला, पण अगदी अशक्त झाल्यामुळे तो पुन्हा क्रुसाखाली पडला. तरी त्याच्या शत्रूंनी त्याला निर्दयीपणाने वागवले. हे येशू, तू पुन्हा क्रुसाखाली पडलास. प्रयत्न करून तू उठलास, पुढे चालू लागलास. मी अनेकदा माझ्या दुःखाच्या व संकटाच्या क्रुसाखाली पडते. व्यसने आणि वासना यांचा भार अनेकदा असह्य होतो. तुझ्यावरील प्रेमाखातर मी सर्व प्रकारच्या पाप प्रसंगापासून दूर राहावे, आणि जे पापांच्या ओझ्याखाली पडले असतील त्यांना मदत करावी, म्हणून तू मला सहाय्य कर. हे प्रभो, आम्हावर दया कर. हे प्रभू, आम्हावर दया कर. The 8th station. The women of Jerusalem weep over Jesus. We adore you, O Christ, and we bless you. Because by the holy cross thou hast redeemed the world. My Jesus, laden with sorrows, I weep for the offenses I have committed against thee. Because of the pains they have deserved, and still more because of the displeasure they have caused thee, who has loved me so much. It is thy love more than the fear of hell, which causes me to weep for my sins. My Jesus, I love thee more than myself. I repent of having offended thee. Never permit me to offend thee again. Grant that I may love thee always, and then do with me what thou wilt. Have mercy on me, O Lord. Have mercy on us.
खांदी घेऊन क्रूस भारी, येशू चढतो कालवरी. खांदी घेऊन क्रूस भारी, येशू चढतो कालवरी. पाहुनी प्रभू येशूला कष्टी, स्त्रिया शोकाने आसू गाळीती. येशू म्हणे नका मजसाठी, रडा फुल्या हो मुलांसाठी. खांदी घेऊन क्रूस भारी, येशू चढतो कालवरी. 9वे स्थान. येशू तिसऱ्यांदा क्रूसाखाली पडतो. हे ख्रिस्ता, आम्ही तुला भजतो व तुझी स्तुती करीतो, कारण तू आपल्या पवित्र क्रूसाने सर्व जगाचे तारण केले आहेस. अगदी थकलेला व कष्टांनी भारंकून गेलेला येशू कालवरी डोंगराजवळ पुन्हा जमिनीवर पडतो. तेव्हा येशूला किती त्रास व दुःख झाले असेल. त्याच्या डोक्याला, हातापायांना व गुडघ्यांना किती मार बसला असेल. आधीच विद्रूप झालेले त्याचे कोमल शरीर आता पूर्ण घायाळ झाले, तरी त्या निर्दयांच्या काळजाला पाजर फुटला नाही. हे येशू, तू तिसऱ्यांदा पडलास. थकल्यामुळे तू लवकर उठू शकला नाहीस, तरीही प्रयत्न करून तू उभा राहिलास. क्रूस घेऊन चालू लागलास. मी माझ्या पापांच्या ओझ्याखाली अनेकदा पडतो, मला उठण्याची शक्ती दे. हे प्रभो, आम्हावर दया कर. हे प्रभू, आम्हावर दया कर. The 10th station. Jesus is stripped of his garments. We adore you, O Christ, and we bless you. My innocent Jesus, by the merits of the torment thou hast felt, help me to strip myself of all affection to things of the earth, in order that I may place all my love in thee, who art so worthy of my love. I love thee, O Jesus, with my whole heart. I repent of having offended thee. Never permit me to offend thee again. Grant that I may love thee always, and then do with me what thou wilt. Have mercy on me, O Lord. Have mercy on us. स्थान. येशूला 2 चोरांमध्ये क्रूसाला खिळतात. हे ख्रिस्ता, आम्ही तुला भजतो व तुझी स्तुती करीतो, कारण तू आपल्या पवित्र क्रूसाद्वारे सर्व जगाचे तारण केले आहेस. निष्ठुर शिपायांनी येशूला क्रूसावर निजवले आणि त्याच्या दोन्ही हातापायात मोठे खिळे जोराने ठोकून त्याला क्रूसावर खिळले. त्यांनी येशूचा क्रूस थट्टा मस्करी करीत असलेल्या निंदक समुदायासमोर उभा केला आणि 2 चोरांना
येशूच्या दोन्ही बाजूस क्रुसावर चढविले. असे करून येशू जणू नीच चोरांसारखा असून मोठा पापी आहे असे त्यांनी जगाच्या निदर्शनास आणण्याचा प्रयत्न केला. हे येशू, तू अगदी निष्पाप व निर्दोष आहेस, परंतु मी एक अन्यायी चोर व दुष्ट पापी आहे. माझ्या शारीरिक व मानसिक पापकृत्यांसाठी माझ्या हातापायात खिळे ठोकून सर्व जगापुढे मला क्रुसावर देणे अगदी न्याय व रास्त आहे. परंतु माझा पाप दोष तू आपल्या शिरावर घेऊन आत्मबलिदान केलेस. याबद्दल मी तुझे आभार पूर्णपणे मानू शकणारच नाही. तरी पण माझ्याने होतील ते प्रयत्न करून मी शेजाऱ्यांवर प्रीती करीन, त्यांच्या दुःखात त्यांना आधार देईन. हे प्रभो, आम्हावर दया कर. हे प्रभो, आम्हावर दया कर. The 12th station. Jesus is raised upon the cross and dies. We adore you, O Christ, and we bless you. O my dying Jesus, I kiss thee devoutly the cross on which thou didst die for the love of me. I have merited by my sins to die a miserable death, but thy death is my hope. By the merits of thy death, give me grace to die, embracing thy feet and burning with love for thee. I yield my soul into thy hands. I love thee with my whole heart. I repent of ever having offended thee. Never permit me to offend thee again. Grant that I may love thee always, and then do with me what thou wilt. Have mercy on me, O Lord. Have mercy on me. खांदी घेऊनी क्रूसवारी, येशू चढतो कालवरी. खांदी घेऊनी क्रूसवारी, येशू चढतो कालवरी. 3 तास येशू क्रूसावरी, टांगुनी राहिला धांतरी. आमच्या पापांची येशू भरी, खंडानी खिळून क्रूसावरी. खांदी घेऊनी क्रूसवारी, येशू चढतो कालवरी. 13वे स्थान. येशूचे मृत शरीर क्रुसावरून काढतात. हे ख्रिस्ता, आम्ही तुला भजतो व तुझी स्तुती करीतो, कारण तू आपल्या पवित्र क्रुसाने सर्व जगाचे तारण केले आहेस. येशू मेल्यावर लोकसमुदाय निघून गेला. क्रुसापाशी येशूची माता मरिया, येशूचा प्रेषित योहान, मरिया माद्रेलिना व इतर स्त्रिया, ही मंडळी येशूचे असह्य कष्ट न्याहाळीत होती. योसेफ व निकोदेम हे येशूचे 2 भक्त येतात व मोठ्या भक्तिभावाने येशूचे मृत शरीर क्रुसावरून खाली उतरवतात. त्याच्या दुःखी मातेच्या हाती देतात. हे येशू, मी व माझ्या पापांनी तुला ठार केले. हे पवित्र मरिया, मीच तुझ्या प्रिय पुत्राचा जीव घेतला. तू माझ्या दुष्ट पापांकडे पाहू नको, तर पुन्हा पुन्हा तुझ्या येशूच्या घायांकडे व कष्टांकडे दृष्टी लाव. त्यांच्याकडून माझ्यास ठायी क्षमा मिळव. तू रडतेस, शोक करतेस, परंतु हे प्रिय माते, तू रडू नकोस. यापुढे मी तुला दुखवणार नाही असा निश्चय करते.
हे प्रभो आम्हावर दया कर. हे प्रभो आम्हावर दया कर. The 14th station. Jesus is laid in the sepulchre. We adore you, O Christ, and we bless you. Because by the Holy Cross thou hast redeemed the world. Oh, my buried Jesus, I kiss the stone that encloses thee. But thou did rise again on the third day. I beseech thee, by thy resurrection, make me rise glorious with thee at the last day, to be always united with thee in heaven, to praise thee and love thee forever. I love thee, and I repent of ever having offended thee. Never permit me to offend thee again. Grant that I may love thee always, and then do with me what thou wilt. Have mercy on me, O Lord. Have mercy on me. Before the crucifix of our Lord. Those who can kneel, please kneel. Behold, O kind and most sweet Jesus, I cast myself on my knees in thy sight, and with the most fervent desire of my soul, I pray and beseech thee that thou wouldst impress upon thy heart lively sentiments of faith, hope, and charity, with true repentance for my sins and a firm desire of amendment, while with deep affection and grief of soul, I ponder within myself and mentally contemplate thy 5 most precious wounds, having before my eyes that which David spoke in prophecy. They pierced my hands and my feet. They have numbered all my bones. We say one Our Father, one Hail Mary for the intentions of the Holy Father and for the Holy Father. Our Father who art in heaven, hallowed be thy name. Thy kingdom come, thy will be done on earth as it is in heaven. Give us daily our daily bread, and forgive our trespasses, as we forgive those who trespass against us. And lead us not to temptation, but deliver us from evil. Hail Mary, full of grace, the Lord is with you. Blessed are you among women, and blessed is the fruit of your womb, Jesus. Holy Mary, Mother of God, pray for us sinners, now and the hour of our death. Amen. All glory be to the Father, and to the Son, and to the Holy Spirit. As before in the beginning, Just a reminder,
Yesterday we had the meeting with the bishop and all the churches in Maharashtra. Government sent a circular to cooperate with them during this pandemic. So they requested government of Maharashtra that all Christian community to have their Holy Week services in simple way but prayerful. Therefore, Holy Cross Church Parish, we took the decision, only Good Friday there will be services. 3 masses, that is you heard in the notices. Good Friday morning there is no way of the cross, but 3 o'clock, 4 o'clock and evening 5 o'clock there will be 3 services. 3 o'clock myself, then 4 o'clock Vinay, and 5 o'clock Father Augustine will celebrate the Passion of Jesus Christ. येशू ख्रिस्ताचं दुःख सहन 3 वाजता, 4 वाजता आणि 5 वाजता मी वेन्सी, फादर विनय आणि ॲगस्टिन असे 3, 4 आणि 5 वाजता आम्ही साजरे करू. म्हणून फक्त गुड फ्रायडेच्याच दिवशी आपल्याला अलाव केलेलं आहे चर्चमध्ये येण्यासाठी आणि कम्युनियन घेण्यासाठी. Only that day is open the church. On Monday, Thursday and the Easter Vigil, Saturday, Mass will be there but online. So therefore, our schedule will be like this. 3 o'clock Mass, Andrew, Simon, Thomas, St. Luke and St. Paul zone. Is there someone? हाथ वर करा. Andrew, Simon, Thomas, Luke and Paul zone. Remember, तुम्ही किती वाजता यायचं आहे? 3 वाजता. Okay. Second group, 4 o'clock. St. Francis Xavier, Ignatius, St. Joseph, St. Jude and St. John. हात वर करा. तुम्ही किती वाजता यायचं आहे? 4 वाजता. 4 o'clock. Third group, St. Peter, St. Matthew, Bartholomew, James and Mark. हात वर करा. तुम्ही किती वाजता यायचं आहे? What time? And those who are not in the group, they can join any group. Okay? Especially our African group, they can join any time. Okay? It is clear? स्पष्ट आहे का? काही प्रश्न आहेत का? नाही ना? आणि मॉन्डे थर्सडेला तुम्हाला आश्चर्य वाटेल जेव्हा तुम्ही ऑनलाईनवरती पाहाल. दॅट डे देर इज नो वॉशिंग ऑफ द फीट. रिमेंबर. अँड होली वॉटर यू विल गेट ऑन संडे मॉर्निंग. यू कॅन कम एनी टाईम अँड टेक द होली वॉटर अँड ब्लेस युअर हाऊस 12 noon. Okay? Head of the house, you will bless the house. It is clear? Those who not got the palm, there is a palm you can take. काय प्रश्न आहेत का? फादर वेन्सी क्लिअर आहेत का? ऑल द बेस्ट. आणि फादर विनयनं सांगितल्याप्रमाणे स्पेंड द टाइम इन सायलेन्स अँड रीड द पॅशन ऑफ जीसस. ओके? इन दिस 2 days. Kindly stand, bow your head.
For the blessing of the precious blood and body of Jesus. He is on the cross. He is our Redeemer. He died for us on the cross. त्याच्या पवित्र रक्त आणि मांसाद्वारे तुमचं आणि तुमच्या कुटुंबाचं चांगलं आरोग्य मिळावं, विशेष करून या पॅन्डेमिकमध्ये, या साथीच्या आजारामध्ये. Father, Son and the Holy Spirit, through our intention, our action, our operation, we praise you, we adore you, we serve your almighty majesty. Give your love, peace and joy, and especially give us the courage to work in your vineyard. हे प्रभू परमेश्वरा, आम्ही तुझ्या आभार मानतो, स्तुती करतो, उपकार स्मरतो. तुझ्या पवित्र रक्ताद्वारे आणि मांसाद्वारे आमचं सर्वांचं तारण करणारा तू प्रभू आहेस. तुझी शांती, प्रेम आणि धैर्य आणि साहस तू आम्हा सर्वांस दे. सर्वशक्तिमान परमेश्वर, पिता, पुत्र आणि पवित्र आत्मा या क्रूसाचा आशीर्वाद तुम्हाला आणि तुमच्या कुटुंबाला देवो. आमेन. आमेन.